नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टेन्सचा तिसरा लेक्चर. आपण पाहिलो टेन्स मीन्स काळ. क्रियापदाचा काळ हा क्रिया घडण्याची वेळ क्षण यावरून काळाचे मुख्य 3 प्रकार पडतात: प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. आणि या 3 प्रकारचे 3 टेन्सचे प्रत्येकी 4 उपप्रकार आहेत. 4 उपप्रकार आहेत. पहिला आहे सिंपल टेन्स, दुसरा आहे कंटिन्युअस, परफेक्ट आणि फ्युचर. तर आपण पाहणार आहोत 3 नंबर सिंपल फ्युचर टेन्स पाहणार आहोत. सिंपल फ्युचर टेन्स ही साधा भविष्यकाळ पाहणार आहोत आपण. नेक्स्ट सिंपल फ्युचर टेन्स मीन्स साधा भविष्यकाळ. साधा भविष्य याच्या अगोदर आपण पाहिलं सिंपल प्रेझेंट मीन्स साधा वर्तमान, त्यानंतर पाहिलं सिंपल पास्ट मीन्स साधा भूतकाळ, त्यानंतर आपण पाहिलं सिंपल फ्युचर टेन्स मीन्स साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळाचा फॉर्म्युला हा आहे: subject plus shall oblique will plus main verb first go plus see. लक्षात आहे तुम्हाला मी काय आणलेलं होतं? सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट हा दोनच टेन्स आहेत जो खूप हार्ड आहे. बाकीचे टेन्स खूप सोपे आहेत. आता हे टेन्स समजायला तुम्हाला काही पण अडचण येणार नाही. हे टेन्स 5 मिनिटात समजतात. त्याचा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस शाल प्लस विल प्लस मेन फर्स्ट प्लस ओ प्लस सी. या काळामध्ये मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट आणि मराठी वाक्याच्या शेवटी जेव्हा करेन, करू, करशील, कराल, करतील इत्यादी शब्द येत असतील तर तो साधा भूतकाळ असतो. मीन्स मी काम करेन, आम्ही काम करू, ते काम करतील, ते काम तर आम्ही काम कराल, असं. डबल पॉइंट सिंपल फ्युचर टेन्स मी साधा भविष्यकाळ shall be oblique will be हे हेल्पिंग वर्ब आहे प्लस मेन वर्ब फर्स्ट प्लस ओ प्लस सी हे हेल्पिंग वर्ब आणि हे मेन वर्ब. आपण पाहिले वर्बचे 2 प्रकार असतात, एक हेल्पिंग वर्ब आणि एक मेन वर्ब. या काळामध्ये मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट करेन, करू, करशील, करतील, कराल इत्यादी शब्दांनी होतो. नेक्स्ट एखादी क्रिया भविष्यकाळात घडली असे दर्शवण्यास भविष्यकाळास साधा भविष्यकाळ असे म्हणतात. एखादी क्रिया भविष्यकाळात घडली असे दर्शवण्यासाठी या काळास साधा भविष्यकाळ असे म्हणतात. या काळात आहे एखादी क्रिया भविष्यकाळात घडते हे दर्शवण्यासाठी
या काळात साधा भविष्यकाळ असे म्हणतात. मीन्स एखादी क्रिया भविष्यकाळात घडते. भविष्यकाळात घडते मीन्स मी काम करेल. भविष्यकाळात सांगायला मी काम करेल. करतोय या काम नाही. भविष्यकाळात बोलतो. हे दर्शवण्यासाठी साधा भविष्यकाळाचा वापर करतात. वैशिष्ट्ये या काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून मीन्स हेल्पिंग वर्ब म्हणून शाल विलचा वापर केला जातो. फक्त शाल आणि विलचा वापर केला जातो. या काळामध्ये मुख्य क्रियापदाला मूळ रूपात लिहावे. मुख्य क्रियापदाला मूळ रूपात लिहावे रूप वापरतात. मुख्य क्रियापद मीन्स मेन वर्ब फर्स्ट हे मूळ रूपात असते. मूळ रूप म्हणजे मेन वर्ब फर्स्ट मीन्स गो. आय शाल आता मी एक वाक्य मी काम करेन. कसं होईल? आय शाल बी येऊ शकतं सोबत विल बी येऊ शकतं. हे आपण पुढे पाहणार. आय शाल वर्क मी काम करेन. आय शाल वर्क मीन्स हे मेन वर्ब झाला वर्क आणि शाल झाला हेल्पिंग वर्ब आणि आय झाला सब्जेक्ट. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. मी तुला मदत करेन. मी थर्ड जर करता आय वी येत असेल तर शाल वापरतात. जर करता आय वी येत असेल तर शालचा वापर करतात. जर करता यू वी जर करता आय वी येत असेल तर शालचा वापर करतात. जर करता यू वी यू देर ही शी इट येत असेल तर ती वचने पुरुष एकवचनी नामासमोर व अनेक वचनी नावासमोर विल वापरतात. मीन्स विशेष नावासमोर राम सीता गीता त्यासमोर विल वापरतात. एक्झाम्पल माय फादर विल बी कम टू क्लास टुमॉरो. माझे फादर माझे वडील क्लासला उद्या येतील. वी शॅल बी प्ले क्रिकेट. आम्ही क्रिकेट खेळेन. We shall catch movie on the Sunday. We shall watch movie on next Sunday. तो पुढल्या शनिवारी मूवी पाहेल. She will go to school after 1 month. After 1 month. ती 1 महिन्यानंतर शाळेला जाईल. सूनच्या वाक्यामध्ये सूनच्या वाक्याचा काळ साधा भविष्यकाळ असतो. They will arrive soon. He will send a message soon. हे काही महत्वाचं नाही. 6. Think, believe, hope, expect, suppose या क्रियानंतर येणारा वाक्याचा काळ हा साधा भविष्यकाळ असतो. I hope he will be recovered soon. I accept they will play better next time. Next पाहणार आहोत आपण.
7. इफ अनलेसच्या वाक्याचा काळ जर साध्या वर्तमान काळ असल्यास मुख्य वाक्याचा काळ साधा भविष्यकाळ असतो. इफ यू स्टडी हार्ड, तर तू खूप मेहनत केला. यू विल गेट गुड मार्क, तुला चांगले मार्क पडतील. इफ द रेन इफ इट्स रेन विल बिकम लेट. जर पाऊस पडला तर ट्रेन उशिरा येईल. 8. Am, is, are plus going to. shall oblique will चा वापर साधा भविष्यकाळात करतात. He is going to teach you English. तो तुम्हाला इंग्रजी शिकवेल. He will teach you English. तो तुम्हाला इंग्रजी शिकवेल. He is going to teach you English. तो तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे. शिकवणार. 9. एका पाठोपाठ घडणाऱ्या घटनेमध्ये प्रथम घटनेचा काळ साधा वर्तमान काळ असल्यास त्याला दुसऱ्या घटनेचा काळ साध्या भविष्यकाळ असतो. If it gets dark, star will be shine. If I get money, I shall help you. Next. Note. I shall go to Pune. मी पुण्याला जाईन. मी पुण्याला जाईन. मी पुण्याला जाईन. Second, I will go to Pune. Determine निश्चय. Third, I am going to Pune. Fixed action निश्चित क्रिया. He shall report for the duty tomorrow. Threat, certainty, धमकी, निश्चितता. नेक्स्ट. हा काही महत्वाचा नाही आहे. हा महत्वाचा आहे फॉर्म्युला. हा सिंपल फ्युचरचा फॉर्म्युला आहे. सब्जेक्ट प्लस shall oblique will plus main verb first plus o plus c. Shall oblique will plus subject plus main verb first plus o plus c. Subject plus shall oblique will plus not plus o, not plus main verb first plus o plus c. प्रश्नार्थक नगर shall oblique will plus subject plus not plus main verb first o plus c. Subject WH प्रश्न WH plus subject shall oblique will plus subject plus main verb first plus o plus c. WH प्रश्नार्थक नगर WH plus shall oblique will plus subject plus not plus o plus c. हा फॉर्म्युला लिहून घ्यायचा तुम्हाला. सिंपल फ्युचरचा फॉर्म्युला आहे. सिंपल फ्युचर. नेक्स्ट आपण पाहणार आहोत याचे सेंटेन्सेस.
रीड भगवद्गीता एव्हरी नवनाथ दररोज भगवद्गीता वाचेल का will नवनाथ read भगवद्गीता every day नवनाथ नवनाथ दररोज भगवद्गीता वाचणार नाही. नवनाथ will not read भगवद्गीता every day. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचणार नाही का? will नवनाथ not read भगवद्गीता daily every day. कोण भगवद्गीता रोज वाचेल? Who will read भगवद्गीता every day? कोण भगवद्गीता वाचणार नाही दररोज? Who will not read भगवद्गीता daily? अशा प्रकारे आपण सिंपल फ्युचर टेन्स पाहिलेला आहे. सिंपल फ्युचर टेन्स संपलेला आहे. या ठिकाणी वाचेल येणार आहे. या ठिकाणी वाचेल वाचेल वाचणार नाही वाचणार नाही का? या ठिकाणी वाचेल कोण वाचणार नाही. स्क्रीनशॉट घ्या. या टेन्समध्ये सिंपल फ्युचर टेन्समध्ये साधा भविष्यकाळ हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे आणि हा करेन, करू, करशील, कराल, करतील हे महत्वाचं आहे. बोलेन, करेन, पळेल. नेक्स्ट हा एक महत्वाचा आहे. या काळामध्ये साहित्य किंवा शाळा हे महत्वाचे रूल्स आहेत. एवढेच रूल्स महत्वाचे आहेत. जर करता आयु येत असेल तर शालचा वापर केला जातो. यू, विल, ते, शी, जे तिथे नाम एकवचन येत असेल तर विलचा वापर केला जातो. हे एक्झाम्पल आहे. बस आज इतकाच टेन्स महत्वाचा आहे. बाकीचे रूल्स काही महत्वाचे नाही. अशा प्रकारे